रताळ्याची भजी बनवण्यासाठी बेसन घेतलं आहे आणि तांदळाचं पीठ अशा चकत्या करून घेतलेल्या आहेत रताळ्याच्या, म्हणजे काप स्लाइसेस, आणि पाण्यात भिजवून ठेवल्यात म्हणजे छान कडक राहतात. लाल तिखट, हळद, जिरं, ओवा आणि मीठ चवीनुसार. एका बाउलमध्ये डाळीचं पीठ घेऊया. सर्व 1 चमचा कमी घेतलं आहे कारण 1 चमचा तांदळाचं पीठ टाकणार आहे त्यामध्ये. आता इतर जिन्नस टाकूयात. लाल तिखट पाव चमचा टाकलं आहे, हळद पाव चमचा, यामध्ये जिरे कुस्करून टाकायचे आहेत थोडे, त्याचा फ्लेवर येतो, आणि ओवासुद्धा कुस्करून टाकला आहे पाव चमचा, आणि थोडंसं पाणी टाकून त्यात साधारण पाव चमच्यापेक्षा किंचित जास्त मीठ टाकायचं आहे किंवा चवीनुसार घ्या. आणि हे मिश्रण मिक्स करून छान अशी पेस्ट बनवायची आहे. खूप घट्ट पण नको आणि खूप पातळही नको, अशी या पद्धतीने डाळीच्या पिठाची पेस्ट बनवायची आहे. पेस्ट बनेपर्यंत तेलही तापलेलं आहे. आता आपण याची भजी सोडूयात तेलामध्ये. आता काही स्लाइसेस मी बेसनमध्ये डिप करून घेणार आहेत. सगळे स्लाइसेस मी बेसनमध्ये नाही टाकत, नाहीतर ते थोडेसे लूज होतात. त्यामुळे मी जेवढे सोडायचे तेलात भजी तेवढीच स्लाइसेस घेते आता. पटापट भजी तेलामध्ये सोडायचे जेणेकरून एकसारखी तळली जातील. आणि इतकी छान लागतात चवीला ही भजी. बाहेरून तिखट चव येते आणि आतमध्ये असा मस्त गोड एक लेयर असतो, आणि वरून खालून बेसनचा जो कुरकुरीत तिखट फ्लेवर लागतो. भन्नाट चव लागते हे. आता दुसऱ्या बाजूनेही आपण सोनेरी रंगाची होईपर्यंत भजी तळणार आहोत. असा खमंग वास सुटला आहे. आहा, आणखी 2-3 मिनटात ही भजी आता तयार होतील आणि मग मी ही भजी काढून घेते. भजी आता ऑलमोस्ट तयार झालेली आहेत, तळून मस्त सोनेरी रंग आला आहे त्यांना. मी आता यांना काढून घेते सर्विंग प्लेटमध्ये. आता राहिलेली भजी मी बनवून घेते पटकन. ही रेसिपी कशी वाटली नक्की सांगा, आणि हा व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर नक्की करा, आणि अजूनही सबस्क्राईब नसेल केलं तर नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला अशाच नवीन नवीन रेसिपीज बघायला मिळतील. खमंग कुरकुरीत रताळ्याची भजी आता तयार आहेत. तुम्ही ही सॉसबरोबर खाऊ शकता, किंवा चाट मसाला वरून टाकून खाऊ शकता, किंवा तशीच चहाबरोबरही खाऊ शकता. मस्त लागतात गरमागरम. किंवा तिखट हिरवीगार तळलेली मिरची आणि भजी, ती पण भन्नाट लागतात. आवडेल तशी खा. आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला मला नक्की सांगा. आता भेटूया पुढच्या भागामध्ये. तोपर्यंत मस्त खा, स्वस्त राहा. बाय बाय.